हरे कृष्णा सगळ्यांना. हरे भगवद्गीता कृष्णा. अध्ययना हरे कृष्णा. भगवद्गीता अध्ययनाचा आजचा आपला तिसरा अध्याय. अध्यायाचं नाव आहे कर्मयोग, कर्माचा योग. पण आपण अध्याय सुरू करण्यापूर्वी रोज प्रमाणे प्रणाम मंत्र म्हणूया आणि अध्यायाला सुरुवात करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो नमो भगवते भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. गुरुर्ब्रह्मा नमो गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेषा शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे हरे कृष्णा कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 हरे. हरे कृष्ण हरे कृष्णा कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे हरे. हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे पुन्हा कृष्ण. एकदा हरे कृष्ण. पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला तिसरा अध्याय. अध्याय सुरू करण्यापूर्वी आपण श्री श्री राधा गोविंद यांना साष्टांग वंदन करूया. आपले गुरु श्री श्रील प्रभुपाद यांनाही साष्टांग वंदन करूया. नामनिष्ठ दास प्रभू ज्यांच्यामुळे आज आपण ऑनलाईन भगवद्गीता शिकण्याचा आपल्याला आनंद मिळत आहे, घर बसल्या मिळत आहे, तर त्यांनाही आपण साष्टांग वंदन करूया. आणि सगळ्यात शेवटी सर्व कृष्ण सेवकांना ते ज्यांच्यामुळे आपली ही बॅच खूप उत्तम पद्धतीने सुरू आहे. तर आपण पुढे जाऊया. तर माझा आपला प्रश्न आहेच नेहमीप्रमाणे की आपण कालच्या अध्यायात काय शिकलो. पटकन मला कोण सांगू शकेल कालच्या अध्यायात आपण काय शिकलो. आठवतंय? ज्ञान योग. ओके. म्हणजे साधारण आपण काय बघितलं, तुम्हाला काय आठवतंय त्याच्यातल्या. हा गंगाधर प्रभूजी. हरे कृष्ण. अर्जुनाने घेतलेले अर्जुनाला जो विषाद झाला त्या विषादानुसार त्यांनी जे वेगवेगळी कारणं दिली युद्ध न करण्याची, त्या कारणावर भगवानांनी दिलेली जी उत्तर आहेत ते उत्तर आपण काल पाहिलेली आहेत. अच्छा, खूप छान प्रभूजी. हा वृषाली माताजी तुम्हाला बोलायचंय? हो, बोलायचंय मला. कालच बोलायचं होतं खरं तर, पण काल माझं नंतर पण प्रवचन होतं म्हणून मी लगेच लेफ्ट झाले. काही नाही, मला एक अगदीच काय म्हणतो आपण त्याला, प्रत्यक्ष घडणारा दृष्टांत जो होता काल आपल्या कर्मकांडातून आपल्याला, उंदराची जी तुम्ही एक छोटीशी स्क्रीन दाखवलेली होती हा त्याच्यात त्याला चेरी आवडत असते आणि ते हा लाल, हा. पूर्ण वात लाल झालेली असते, हम्म. तो चेरी समजून तिथे जातो आणि त्याच्याच्याने तो दिवा विझतो आणि त्याला तिथे त्याचा मोक्ष मिळतो किंवा
उद्धार होतो. त्याला हा. त्याचं चांगलं होतं पुढे. तर असंच आपल्या हातून चुकून जरी काही झालं तरी सुद्धा असा विचार, पॉझिटिव्ह विचार आपल्या मनात सतत आला पाहिजे. त्याची एक छोटीशी परवा इथे आमच्या घरातच घडलेली घटना आहे, ती मला कालच खरं सांगावीशी वाटत होती. मग मध्यंतरी असंच घरी जरा पाहुणे आलेले होते आणि जेवायला बसलेलो सगळे, खूप जण होते म्हणून टेबलवर न बसता आम्ही खाली बसलो छान भारतीय बैठक टाकून. आणि आळूची भाजी केली होती. ते पातेलं जरा गरम होतं, तर ते माझ्या मुलीच्यानी ती आळूची भाजी पानात वाटीत वाढताना ती खाली सांडली. गरम होती, पळी पण गरम होती आणि पातेलं पण गरम होतं म्हणून. आणि तिला ते इतकं गिल्ट वाटत होतं की सगळ्यांच्या समोर माझ्याच्यानी सांडलं, सगळ्यांच्या समोर. म्हणजे ती पूर्ण वेळ काही बोललीच नाही. आणि नंतर मग सगळ्यांच्या समोरच पण मी तिला समजावून सांगितलं की अगं असं नसतं, ते सांडलं ना बघ, त्याच्या भोवती किती मुंग्या जमल्यात, त्या मुंग्यांना कधी खायला मिळाली असती छान एवढी आळूची भाजी. म्हणजे एखादं कर्म आपल्याच्याने चुकून जरी झालं तरी त्याच्यातनं आपण पॉझिटिव्ह विचार कसा घ्यायचा, आणि त्याच्यातूनही आपल्याला या कर्मातून परमेश्वर सुद्धा कुठेतरी चांगली प्रेरणा देतो, चांगली विचार करायची क्षमता कशी देतो, हे काहीतरी आपण शिकायचं. तेच या भगवद्गीतेतून प्रत्येक छोट्या छोट्या कृतीतून आपल्याला हे शिकायला मिळत असतं. कालची ती उंदराची गोष्ट मला खूप लगेचच, म्हणजे मागच्या आपल्या वर्गात पण मी ती लक्षात ठेवली होती आणि त्याचं प्रत्यंतर परवा लगेचच घरी आलं आणि मी सांगितलं की सगळ्यांनी तर खाल्ली बघ, पण ह्या सगळ्या ज्या मुंग्या आल्यात हे खायला, ह्यांना सुद्धा कुठेतरी ती आवश्यक होतं ते देणं. एरवी आपण म्हणतो की चित्रावती दाखवायच्या म्हणजे पानाभोवती काही यायला नको, पण मग असं कुठेतरी ते पोळी भाताची शितं जी दाखवतात ती किड्या मुंग्यांसाठीच असतात. त्यांना पोट भरायला मिळावं म्हणूनच ते असतं, असा कुठेतरी विचार करायचा. आणि मग त्याच्यातूनही आपण पॉझिटिव्ह नक्कीच शिकत राहतो. इतकंच मला काल सांगायचं होतं. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अनुराधा माताजी, हरे कृष्ण. अनुराधा माताजी. ठीक आहे, ओके. मला वाटलं त्यांना काही बोलायचं आहे. ठीक आहे, हरे कृष्णा. खूप छान, सगळ्यांनी खूप छान छान उत्तर दिली. माताजी तुम्ही हे खूप छान एक उदाहरण सांगितलं. आता आपण लगेच वळूया पुढे, की कालच्या अध्यायात आपण साधारण काय पाहिलं. कालचा सांख्य योग होता. त्याच्यामध्ये म्हणजेच गीतेचा सार, जसं आपण भगवद्गीतेमध्ये आपल्याला पुढे काय काय शिकायचं आहे किंवा पुढच्या ह्या सगळ्या अध्यायांमध्ये, तर त्याचा कुठेतरी आपल्याला एक सारांश आपण म्हणू शकतो, किंवा प्रत्येक ठळक मुद्दे असे मांडलेले आहेत, ते पुढे दुसऱ्या अध्यायात मांडलेले आहेत. मग एका वाक्यात उत्तरं द्यावी तशी अर्जुनाचे जे काही प्रश्न आहेत तशी भगवंतांनी उत्तरं दिलेली आहेत कालच्या अध्यायात. की अर्जुनाचा पहिलाच प्रश्न होता की करुणा. मग करुणेवर भगवंत कुठेतरी ज्ञानाचा प्रकाश पाडत आहेत. अनेक सांख्याचा सांख्य या शब्दाचा दुसरा अर्थ संख्या असाही होतो. म्हणजे अनेक प्रकारचं ज्ञान, आणि सगळ्यात शेवटी त्या ज्ञानाचं परिवर्तन म्हणा किंवा त्याचं पर्यावसन जे आहे ते एका दिव्य ज्ञानात होतं. आणि मग म्हणून तशाच पद्धतीने पहिल्याच प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं ज्ञान. ज्ञान काय दिलं की मुळातच हे शरीर जे आहे हे नाशवंत आहेत. म्हणजे आपण म्हणजे नेमकं कोण, आपली ओळख काय आहे, शरीर की आत्मा. मग आत्मा हा नाशवंत आहे का, तर नाही. आत्मा हा चिरंतन आहे, पण मग हे शरीर नाशवंत आहे. मग नक्की मोह कशाचा, शरीराचा की आत्म्याचा. आनंद नाही. मग आनंद कशाचा, आनंद म्हणजे काय, मग आपण काहीतरी क्रिया करतो आहोत, कर्मकांड करतो आहोत. मग आता तू एक क्षत्रिय आहेस, मग क्षत्रिय धर्म काय आहे की तुला राज्याचं रक्षण करायचं आहे, सीमेचं रक्षण करायचं आहे, प्रजेचं रक्षण करायचं आहे, युद्ध करायचं आहे. समोर शत्रू असेल, धर्म असेल, धर्माचं रक्षण करायचं आहे. मग शत्रू मग कोणीही म्हणून उभा असेल तर, आणि जो अधर्म करत असेल तर त्याच्यावर आपल्याला शस्त्र चालवायचं आहे. मग हे आपलं कर्म आहे. मग ते कर्म म्हणजे, आणि ही तर एक युद्धभूमी आहे, कर्मभूमी आहे, धर्मक्षेत्र आहे. मग इथे तुझं मरण जरी आलं, मृत्यू जरी आला तरी स्वर्ग आहे. आणि तू जिंकलास, मृत्यू नाही आला म्हणजे तू जिंकलास, आणि जिंकला तर तुला पृथ्वीवर राज्य करायचं आहे. मग आनंद कशाचा नाही. तिसरा होता पापी प्रतिक्रिया. मग इथे भगवंत सांगता आहेत की प्रत्येक वेळी असा आपण जर विचार केला की हे मी करतो आहे, हे माझ्या, तर बुद्धियोग काय आहे, तर हे आपल्या आजच्या अध्यायात जास्त छान पद्धतीने समजेल. तर आपण भगवंतासाठी जर आपण कुठलंही कर्म केलं
तर त्याचा दोष आपल्याला लागत नाही. त्यामुळे जरी तुला असं वाटत असेल की समोर माझे गुरु आहेत, गुरूंना मारणं, गुरूंचा वध करणं हे जरी अ, शास्त्राला धरून नाही, धर्माला धरून नाही, पण आज ते गुरु जे आहेत ते अधर्माची साथ देत आहेत, कारण काही असेल, पण ते आज अधर्माच्या बाजूने आहेत. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध शस्त्र उचलणं आणि हे तू माझ्या आनंदासाठी करतो आहेस किंवा माझ्यासाठी करतोय, भगवंतासाठी करतोय, भगवंताला स्मरून करतो आहे, या विचाराने जर तू युद्ध केलं तर त्याचं पाप तुला निश्चितच लागणार नाही. मग चौथा होता असमंजस्य, म्हणजे की नेमकं काय आहे, काय करायचं काय नाही करायचं. तर एकच विचार करायचा, बाकी विषयाला फाटे फोडायचेच नाहीत. कालच्या अध्यायात होतं व्यवसायात्मक बुद्धिमत्ता, म्हणजे त्या बुद्धीला एवढे असंख्य फाटे फुटलेले आहेत. आपण जर विचार करायला लागलो की मग त्या विचारात पुढे काय होईल, कसं होईल. म्हणजे अर्जुनाचा एकच एकच तो क्षण असा की दौर्बल्याचा, की त्याला मोह झाला. मग त्या मोहातनं किती प्रश्न उत्पन्न झाले. मग मग मला आनंद होईल का, मग मला पाप लागेल का, मग हे तर माझे गुरु आहेत, मग हे तर हे अनेक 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 फाटे फुटले. तसंच म्हणून की पण आपला जर निश्चय दृढ असेल की मला परमेश्वराची सेवा करायची आहे, म्हणजे मी हे जे काही करतोय ते त्याच्या आनंदासाठी करतोय, माझं कर्म त्याला अर्पण आहे, मग कुठल्याही गोष्टीचं मग योग्य अयोग्याची जाण आपल्याला सहज होते किंवा आपल्याला योग्य तो मार्ग दिसतो. मग हे सांगत असताना आपलं मन स्थिर ठेवणं, इकडे तिकडे विचार करू नये असं वगैरे असं कुठे कुठे सांगता आहेत. मग त्यांनी स्थिताधीर मुनींचं उदाहरण दिलं. मग स्थिताधीर मुनी कसे असतात, कसे चालतात, कसे बोलतात, कसं बसतात, असं. मग त्याच्यामध्ये त्यांनी एक उदाहरण दिलं की आपण मनुष्य म्हणून, मनुष्य धर्म म्हणून, की आपण त्यांनी कासवाचं उदाहरण दिलं की कासव कसा आपले सगळे अवयव जे आहेत ते अगदी अवळून बसलेला असतो, तसंच आपण सुद्धा आपल्या इंद्रियांचं संयमन करून आपल्याला पुढे जायचं आहे किंवा त्या पद्धतीने आपल्याला कर्म करायचं आहे, म्हणजे कुठल्याही आसक्तीशिवाय कर्म करायचं आहे. तर आता आपण लगेचच पुढे जाऊया. सॉरी हा, काय झालं. हा, आजच्या अध्यायात आपल्याला काय शिकायचं आहे की तर काल भगवंतांनी सांगितलं अर्जुनाला, आधी आपण कोण आहोत ते सांगितलं. मग सांगितलं की एकीकडे स्थिताधीर मुनींचं सांगता आहेत, वर्णन करता आहेत, आणि दुसरीकडे म्हणजे ज्ञान काय आहे ते सांगता आहेत, ज्ञान. आणि दुसरीकडे आपल्याला कर्म पण करायला सांगतात, बाबा तू कर्म पण कर. मग आता प्रश्न पडला की नाही, आपल्याला पण पडला, अर्जुनाला पण पडला, की बाबा नेमकं काय करायचं. मग अर्जुनाचा पहिलाच प्रश्न आहे, त्याग की कर्म. मग निष्काम कर्मयोग काय आहे, मग ज्ञानयोग काय आहे, मग श्रेष्ठ काय आहे, मग कर्मकांड ते कर्मयोग. मग नेता कसा असावा, नेत्याने नेता हा एक सामान्य जनांसाठी कसा, नेत्याचं आचरण कसं असावं, नेता सामान्य जनांसाठी कसा असावा. आणि आपल्या सगळ्यांमध्ये एक शत्रू दडलेला आहे, मग ते काय आहे ते आपण आजच्या अध्यायात बघणार आहोत. तर इथे आपल्याला अर्जुनाचाच पहिलाच प्रश्न आहे की कुठेतरी भगवंत अर्जुनाला सांगता आहेत की ज्ञानच देत आहेत. ज्ञान देता देता ते काय सांगता आहेत की तुम्ही ज्ञान श्रेष्ठ आहे. ज्ञान म्हणजे काय, सगळ्यात शेवटी कुठल्याही ज्ञानाचं दिव्य ज्ञान काय आहे तर आत्मसाक्षात्कार होणं, हो की नाही. कुठल्याही ज्ञानाचं पर्यवसन हळूहळू आपण बघणार आहोत. पण मग एकीकडे तुम्ही ज्ञान सांगता आहेत, स्थिताधीर मुनींची लक्षणं सांगितली की भगवंताचं आपण सेवा केली पाहिजे, त्याची भक्ती केली पाहिजे, असं कुठेतरी सांगता आहेत. आणि त्याच्यातनच आपल्याला दिव्य ज्ञान काय आहे ते प्राप्त होणार आहे. आणि दुसरीकडे म्हणतात कर्म करा, बाबा तू युद्ध कर. मला हे नेमकं कळत नाही आहे, मग युद्ध करून मला कुठलं ज्ञान मिळणार आहे. तर मला असंच जर मी गेलो कुठल्या तरी वनामध्ये गेलो, संन्यास आश्रम स्वीकारला आणि कुठेतरी वनात गेलो आणि भगवंताची पूजा अर्चा उपासना करत बसलो, तर तसंही मला ज्ञान मिळणार आहे. मग मला कर्म करायची गरज काय, मला युद्ध करायची गरज काय, असा कुठेतरी अर्जुनाला प्रश्न पडला आहे. आणि म्हणून म्हणतात की माझा ना खूप गोंधळ उडालेला आहे, एकम वद, मला निश्चित काहीतरी सांग बाबा, की मी युद्ध करू का मी संन्यास घेऊ, नेमकं मी काय करू, असा प्रश्न पडलेला आहे. आणि मग त्याच्यावर भगवंत उत्तर देता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
कर्मेन्द्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटलं जातं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता मला एक सांगा की तुम्हाला इथे शेजारचं चित्र दिसतंय, त्या चित्रामध्ये बघा काय आहे त्या चित्रात? कोणी सांगू शकेल काय आहे त्याच्यात? काय दिसतंय तुम्हाला? साधू महाराज बंधू बाबा आहे. याच्यावर सिगरेट ओढतायत आणि फोनवर बोलतायत. अच्छा, खूप छान प्रभूजी. आणि एका माताजींनी सांगितलं बंधू बाबा आहेत म्हणून. म्हणजे आजचा आपला रोजचा प्रश्न म्हणजे रोजच्या व्यवहारातला शब्द बंधू बाबा. तर म्हणजे असं जेव्हा आपण बघतो अगदी बरोबर की त्याला आपल्या भगवद्गीतेत मिथ्याचार असं म्हणतात बंधुभावाला. खूप छान माताजी. तर इथे भगवंत सांगायचा प्रयत्न करत आहेत की जो कर्मेंद्रिय म्हणजे संन्यासाश्रम किंवा संन्यास घेणं किंवा भगवंताची प्राप्ती करणं किंवा त्या ज्ञानाचा शोध घेणं, ध्यान लावणं, आपल्याला त्याच्यासाठी एक वेगळाच काय म्हणतात अध्याय आहे. तर ते हवं तितकं सोपं नाही आहे किंवा आपल्याला असं वाटतं की काहीच काम करायचं नाही. हरे कृष्णा. सगळ्यांनी ना फक्त आपले माईक बंद ठेवायचे आणि जेव्हा बोलायला आपल्याला वेळ येईल ना तेव्हाच आपले माईक साधारण चालू ठेवा सगळ्यांनी. हरे कृष्ण. तर साधारण एक आपलं असतं की प्रत्येक वेळी असं आपल्याला विचार येतो की काहीच काम करायचं नाही आणि मग काही काम न करता आपण फक्त कुठेतरी छान वनात जायचं असा आपल्या मनात विचार असतो. पण ते हवं तितकं सोपं नाही आहे. तर त्याच्यासाठी कर्मेंद्रिय आपली ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय ही संयमित ठेवावी लागतात. जसं आपण काल कासवाचं उदाहरण पाहिलं होतं. त्याच्यानंतर आपल्या मनामध्ये कुठलाही विचार नाही. मनामध्ये सतत विचार. असं होतं का कधी की मी अशी शांत बसली आहे, असं मी तुमच्या समोर अशी शांत बसली आहे, पण मी खरंच शांत बसली आहे का? करा बरं विचार. किंवा तुम्ही असे शांत बसले आहात पण खरंच तुम्ही शांत बसले आहात काय? आता तुम्ही इथे भगवद्गीता शिकता, एक तास समोर बसलेले आहात, लॅपटॉप असेल, टॅब असेल, मोबाईल असेल, तर तुम्ही खरंच एकाग्र चित्ताने इथे हे करताय? मनात असंख्य विचार असतील की बाबा हा काय करतोय, ही काय करतोय, गॅसवर काही ठेवलं आहे का, की मध्येच कुठला कोणाचा मेसेज आला का, बेल वाजली का, कसला आवाज येतोय, पाऊस पडतोय का, कमी झाला वाटतं पाऊस, लाईट आहे का, गेले का. अनेक म्हणजे असं होतच नाही की आपण शांत बसलो आहोत, काहीतरी करतो आहे. आणि हे तर मी आत्ताच उदाहरण दिलं, पण असं आपण म्हटलं की ना मला जरा 2 मिनिटं 5 मिनिटं शांत बसू दे, पण आपण 1 सेकंद तरी शांत बसू शकतो का? आपलं मन आपल्याला शांत बसूच देणार नाही. म्हणजे इतक्या असंख्य विचार आपल्या मनामध्ये सुरू असतात. आणि मग हे सगळं सुरू असताना मी म्हणणार की मी संन्यास घेतला, मग ही फसवणूक आहे की नाही? फसवणूक म्हणजे हा मिथ्याचार आहे की मी मनापासून मी माझे इंद्रिय संयमित करत नाहीये, मन एकाग्र करत नाही आहे आणि कुठल्याही आसक्तींवर माझा नियंत्रण नाही आहे, मी अनासक्त नाही आहे आणि मी स्वतःला म्हणते की मी कोणीतरी बाबा आहे, योगी आहे, मी साधू आहे, मी संन्यास घेतलेला आहे आणि मला आत्मसाक्षात्कार झाला आहे किंवा काय, तर हे चुकीचं आहे. किंवा असं जर कोणी म्हणत असेल तर हा मिथ्याचार आहे. आणि असं इथे भगवंत सांगायचा प्रयत्न करत आहेत की तुम्ही संन्यासाश्रम घ्याल किंवा कराल, पण त्याच्यामध्ये तुम्ही सक्सेस किती व्हाल, तुमचा सक्सेस रेट काय आहे, हा प्रश्न कुठेतरी भगवंत विचारत आहेत. त्याच्यासाठी आपल्याला अजून एक उदाहरण आहे भागवतम मधलं, श्रीमद भागवतम मधलं उदाहरण आहे. भरत महाराज सगळ्यांना माहिती असतील किंवा ऐकून माहिती असेल. 8व्या अध्यायामध्ये भरत महाराजांची आपण गोष्ट पण ऐकणार आहोत. तर भरत महाराज हे भगवंतांचे भक्त होते, श्रीकृष्णाचे निस्सीम भक्त होते. पण जेव्हा त्यांनी संन्यासाश्रम स्वीकारला आणि आणि संन्यासाश्रम मध्ये त्यांचे जे काही कर्मविधी किंवा जे रोजचे काही यज्ञ विधी जे असतात ते सुरू असताना कुठेतरी त्याच वेळेस ते संन्यासाश्रमामध्ये एका हरणाच्या मोहात पडले आणि हरणाचा पाडोस म्हणू शकतो आपण की त्याचा सांभाळ केला म्हणा किंवा काही, ती गोष्ट आपण 8व्या अध्यायात ऐकणार आहोत. तर विधी करता आहेत पण कुठेतरी
लक्ष त्या हरणाच्या त्या पाडसाकडे किंवा त्या हरणाच्या पिल्लाकडे त्यांचं अडकलेलं आहे की नेमकं हा काय करतो आहे, उभा आहे ना का कुठे इकडे तिकडे गेला. म्हणजे हे आपल्या मनात एक विचार आहे आणि आपण कृती एक करतो आहे. तर हा जो आहे ही फसवणूक आहे, हा मिथ्याचार आहे. भले समजा आता आपल्यासाठी कलियुगामध्ये तर हे सहज शक्य आहे. आपण घरात बेल वाजली कोणाची तरी आपण सांगतो, आपण बेडरूम मध्ये जातो आणि सांगतो सांग आहे बाबा मी नाहीये घरी, फोन उचलत नाही, किंवा आपण ह्या गोष्टी खूप सहज होतात. पण हा मिथ्याचार आहे, ही समोरच्याची फसवणूक आहे. आणि ही फसवणूक समोरच्याची नाही आहे तर कुठेतरी ही आपलीच फसवणूक आहे आपल्या. पण त्याच्या व्यतिरिक्त पण हे म्हणून पुढे भगवंत सांगता आहेत की संन्यासाश्रम इतका सोपा नाही आहे, पण त्यापेक्षाही अजून एक गोष्ट जी आहे ती सोपी आहे आणि श्रेष्ठ आहे. मग ते काय आहे ते भगवंत सांगता आहेत पुढे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यत्स्वीन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियै कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावना भावित प्रारंभ करत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला छोटीशी गोष्ट आहे, चैतन्य चरितामृत मधली गोष्ट आहे. तर राजा रुद्रप्रताप हे पण कृष्ण भक्त असतात आणि त्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घेण्याची खूप इच्छा होती. खूप म्हणजे खूप त्यांना की ते त्या काळात होते, म्हणजे ज्या काळामध्ये चैतन्य महाप्रभू होते त्या काळात होते, ते त्या शतकामध्ये होते असं. तेव्हा ते पुरीचे राजा होते आणि त्यांना खूप इच्छा होती की चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यावं. पण राजा रुद्रप्रताप हे होते गृहस्थाश्रमी होते आणि चैतन्य महाप्रभू संन्यास आश्रमात होते. त्यामुळे त्यांनी ते साधारण गृहस्थाश्रमात जे असतात किंवा तर त्यांना ते त्यांची भेट साधारण ते टाळायची किंवा ते शक्यतो त्यांना नाही भेटायचे. आणि मग असंच एकदा त्यांनी व्यक्त केली भेट, पण ते संन्यास आश्रमात असल्यामुळे ते काय त्यांना भेटू शकले नाही. तर मनामध्ये कुठेतरी एक हे राहिलं, शल्य राहिलं की मला त्यांचं दर्शन कसं होईल किंवा काय. तर त्यांच्या सेवकां किंवा त्यांच्या अनुयायांशी त्यांनी संपर्क साधला आणि तेव्हा त्यांना अशी माहिती मिळाली की चैतन्य महाप्रभू पुरीला जी रथयात्रा होते जगन्नाथपुरीला, तर त्या रथयात्रेमध्ये ते सामील होतात. आणि मग राजांनी ठरवलं की त्या रथयात्रेत आपणही सामील व्हायचं. मग ते कसं, तर तिथे आपण भगवंताची सेवा करायची. मग काय सेवा करायची, तर अशी एक प्रथा आहे की रथ ज्या रस्त्यावरून जात असतो तर त्या रथाच्या आधी रस्ता स्वच्छ करायचा, झाडायचा. तर हे आहेत राजा, रुद्रप्रताप राजा. त्यांनी काय सेवा स्वीकारली असेल, तर त्यांनी तो रथ जो आहे त्या रथाच्या पुढची जी झाडण्याची जी सेवा आहे तर त्यांनी हातात झाडू घेतला आणि रस्ता स्वच्छ करायचं काम केलं. म्हणजे रस्ता स्वच्छ करतायत आणि मागून रथ येतो आहे. आणि अशा पद्धतीने त्यांची कृष्ण सेवा ही झाली आणि त्यांची जी मनामध्ये इच्छा होती की चैतन्य महाप्रभूंचं दर्शन व्हायचं तर त्यांनी तेही घेतलं. तर याचा अर्थ काय की त्यांनी कर्माला महत्व दिलं. त्यांनी कर्माद्वारे भगवंताची भक्ती केली, कर्माद्वारे भगवंताची उपासना केली. आणि मग हे जे आहे हे जास्त श्रेष्ठ आहे की तुम्ही मनापासून, आणि हे त्यांनी मनापासून केलं ना. त्यांना कोणी सांगितलं होतं का की बाबा तू हे कर तू ते कर. त्यांनी फक्त त्यामुळे त्यांनी मनापासून त्यामुळे त्यांच्या कुठलीही आसक्तीशिवाय त्यांनी संपूर्ण मनोभावे, भाव महत्वाचा असतो, तर त्या मनोभावे तो रस्ता जो आहे तो स्वच्छ केला. त्यांना भगवान चैतन्य महाप्रभूंचंही दर्शन झालं, सेवाही झाली. त्यामुळे अशी व्यक्ती किंवा अशी कुठलीही गोष्ट ही अधिक श्रेष्ठ आहे. कृष्ण भावना भावित हा शब्द खूप महत्वाचा. म्हणजे आपण एखादं कर्म जे आहे, कुठलंही काम करा तुम्ही, काहीही, तर तुम्ही त्याच्या फळाची अपेक्षा ठेवू नका आणि ते कर्म जे आहे ते भगवंताला अर्पण करा. तेव्हा त्या कर्माला कृष्ण भावना भावित कर्म म्हणतात. आणि त्या कर्माचा आपल्याला मग ते जे कर्मकांड उरत नाही, म्हणजे ते कर्म जे आहे ते कर्मकांड उरत नाही, तर त्या कर्मकांडाचा कर्मयोग होतो.
जेव्हा आपण निष्काम कर्म करतो, त्याच्या फळाची अपेक्षा करत नाही आणि आपण कुठल्याही त्या फळाची अपेक्षा किंवा तो भगवंताच्या आनंदासाठी ते कर्म करतो, की त्याच्यासाठी ते कर्म, त्याला म्हणतात कृष्ण भावना भावित. हा शब्द महत्वाचा आणि हाच खरा कर्मयोग आहे. आणि हे अजून पुढे पुढे आपल्याला जास्त समजणार आहे की कर्मयोग काय आहे. आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्णा माताजी. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंगसमाचर. श्री विष्णूंप्रित्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाही तर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगता आहेत की श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ कर्म, म्हणजे इथे काय सांगतात की आपण कुठलंही जे कर्म जे आहे ते भगवंताला अर्पण केलं पाहिजे किंवा त्यांना आणि त्याच कर्माचं, म्हणजे त्याला कर्मयोग असं म्हटलं, त्याला कर्माचा यज्ञ होणं असंही म्हणतात. आणि मग प्रत्येक युगातली ही कर्मयज्ञ ही वेगवेगळी असतात. म्हणजे आपण हे कर्माचा यज्ञ करणं, त्याच्यासाठी करणं हे जास्त महत्वाचं आहे, की त्याला त्याच्या आनंदासाठी. मग आता आपल्याला जर आपल्या रोजच्या व्यवहारात बघितलं तर आपल्याला शास्त्रांमध्ये लिहिलंय विहित कर्म, आपण ज्याला म्हणतो की विहित कर्म काय आहेत, की ज्याला धर्माकडनं मान्यता आहे, गुरूंनी सुद्धा त्याला मान्यता दिलेली आहे, ऋषी मुनींनी सुद्धा त्याचं म्हणजे ते जे कर्म आहे किंवा काय तर ते सुद्धा योग्य कर्म आहे की त्याची सुद्धा पुष्टी दिलेली आहे. तर असं जे कर्म जे असतं ते धर्माला अनुसरून किंवा त्याला विहित कर्म असं म्हणतात. मग आपल्याला रोजच्या व्यवहारामध्ये 5 विहित कर्म आहेत. मग ते म्हणजे आपल्याला 5 यज्ञ आहेत. मग ते 5 यज्ञ कुठले आहेत, तर एक ऋषी यज्ञ आहे, पितृयज्ञ आहे, ब्रह्मयज्ञ आहे, भूतयज्ञ आणि नरयज्ञ. मग ऋषी मुनींसाठी आपण जे काही त्यांचा जो काही आपल्याला पूजा अर्चा किंवा त्यांचे जे काही आहे ते करणं म्हणजे ऋषी यज्ञ. पितृयज्ञ काय आहे, की आपली 2 कर्तव्य आहेत, एक भौतिक कर्तव्य किंवा एक आध्यात्मिक कर्तव्य, किंवा आपल्याला आपल्या पित्रांसाठी यांच्यासाठी आपण जे काही करतो आहे ते पितृयज्ञ. ब्रह्मयज्ञ म्हणजे आपण जे काही देवपूजा करतो आहे किंवा ज्या प्रतिदेवता आहेत त्यांच्यासाठी आपण ज्या काही उपासना करत असतो तो ब्रह्मयज्ञ आहे. भूतयज्ञ म्हणजे आपल्याला आपण आपण फक्त मनुष्य प्राणी नाही, तर मनुष्य प्राणी सोडून आपल्या आजूबाजूला जे सजीव आहेत, मग प्राणी असतील, पक्षी असतील, तर यांच्यासाठी आपली जी काही कर्तव्य आहेत ते म्हणजे भूतयज्ञ. आणि नरयज्ञ म्हणजे मी आणि माझ्या व्यतिरिक्त ज्या कोणी मनुष्य प्राणी आहेत, मग माझ्या घरातले माझे कुटुंबीय असतील, माझे शेजारी असतील, ऑफिस मधले कलिग्स असतील, शाळेतले किंवा कॉलेजमधले मित्रमैत्रिणी असतील, त्याच्यानंतर कोणीही आपल्या परिचयातले जे काही, तर त्यांच्यासाठी आपण काही करतो किंवा त्यांच्यासाठी कर्तव्य म्हणून आपण काही करतो ते विहित कर्म आहे. असं आपल्याला असे हे 5 यज्ञ कर्म कुठेतरी भगवंत आपल्याला सांगता आहेत. हे भगवंताच्या आनंदासाठी करणं गरजेचं आहे. कुठल्याही फळाची अपेक्षा इच्छा न ठेवता करणं गरजेचं आहे. इथे एक छोटीशी गोष्ट आहे. जेव्हा युधिष्ठिर म्हणजे पांडवांनी जेव्हा राजसूय यज्ञ केला होता, तर त्या यज्ञामध्ये नारद मुनी आले होते आणि युधिष्ठिराने त्यांना प्रश्न विचारला होता की मी हे राज्य जे आहे हे रामराज्य कसं करू किंवा काय करू म्हणजे ते रामराज्य होईल. तेव्हा नारद मुनी त्यांना उत्तर दिलं होतं की मुळात हे राज्य जे आहे हे तुझं राज्य नाही आहे. भगवंताने तुला राजा म्हणून बनवलेलं आहे किंवा तुला ते राजा म्हणून तुला इथं नियुक्त केलेलं आहे. तुला ते काम करायचं आहे आणि ते भगवंताच्या आनंदासाठीच तुला ह्या प्रजेचं रक्षण करायचं आहे, त्याची काळजी करायची आहे. म्हणजे एक राजा म्हणून तुझी कर्तव्य जी आहेत ती पार पडायची आहेत. पण ते कोणासाठी? भगवंताच्या आनंदासाठी. भगवंताचं राज्य आहे
तुला सांभाळायला, तुला राजा म्हणून नियुक्त केलं आहे आणि तुला ते सांभाळायचं आहे. म्हणजे जेव्हा तू असं करशील तेव्हा तुझ्याकडनं काही अधिक गुण झालं तर तू त्या कर्मबंधनात अडकणार नाहीस. त्या कर्मबंधनातून तू मुक्त होशील. त्या कुठल्याही तुझ्या कर्माचा तुला दोष लागणार नाही. म्हणजे तू भगवंताला कुठेतरी भगवंताच्या आनंदासाठी हे कर्म करतोय. म्हणजे तू कर्मकांड करत नाही आहे, तुला कर्मयोग करायचा आहे, तुझ्या कर्माचा तुला यज्ञ करायचा आहे, असा कुठेतरी सल्ला नारद मुनींनी युधिष्ठिर यांना दिला होता. मग हे म्हणजेच काय की आपल्याला आपल्या फळाचा त्याग करायचा. थोडक्यात सांगायचं म्हणजे यज्ञामध्ये आपण आहुती देतो, बरोबर, वेगवेगळ्या यज्ञांमध्ये वेगवेगळ्या आहुती देतो. तसंच आपण जे काही कर्म करणार आहोत, साधी एखाद्याला मदत जरी केली किंवा साधी मदत जाऊ दे, एक सोप्पा हे म्हणजे तुम्ही वर्षभर अभ्यास केला आणि मग मी खूप अभ्यास केलाय, अगदी अगदी काय म्हणतात भूकंपट्टी केलेली आहे, मला 100 पैकी 100% मिळालेच पाहिजे, हा जो अट्टहास आहे किंवा फळाच्या अपेक्षेने म्हणूनच मी अभ्यास करेन की मला 100 पैकी 100 मार्क मिळाले, तर हे जे आहे हे न करता मी एक विद्यार्थी आहे, अभ्यास करणं माझं काम आहे, ज्ञान ग्रहण करणं माझं काम आहे. परीक्षेत काय येईल, परीक्षेचा पेपर सोपा असेल अवघड असेल, मला किती मार्क मिळतील याचा विचार न करता माझं कर्म काय आहे ह्या जर आणि त्याचा जर म्हणजे त्या फळाचा जर मी त्याग केला तर कुठल्याही की तुम्ही एवढंच कशाला, साधं उदाहरण, गृहिणी रोजचं स्वयंपाक बनवतात, रोज कुठली डाळ बनवली, भाजी बनवली, काय बनवलं, मग ही भाजी छान व्हायलाच पाहिजे, सगळ्यांनी त्याची प्रशंसा केली पाहिजे. पहिलंच पान लोक घरात कोणी पहिला घास तोंडात घालत नाही, कशी झाली काय झाली, मग याने आज माझं कौतुकच केलं नाही, त्याने कौतुक नाही, कशाला. तुमचं काम काय आहे की तुम्ही एक उत्तम पद्धतीने जेवण बनवणं की त्या जेवणातनं आपल्याला म्हणजे आपल्या कुटुंबियांचं पालन पोषण नीट व्हायला पाहिजे, हे तुमचं इति कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. मग ते चांगलं झालंच पाहिजे किंवा समोरच्याने त्याची प्रशंसा केलीच पाहिजे हा अट्टहास नाही. की हे पदार्थ बनवण्यासाठी हे ह्या गोष्टींची गरज आहे, त्या प्रमाणात ते टाकणं गरजेचं आहे आणि ते आपल्याला सगळ्यांना देणं, सगळ्यांना तृप्त करणं हे आपलं काम आहे. ह्या पद्धतीने जेव्हा आपण करतो, अपेक्षा म्हणजे फळाचा आपण कुठेतरी त्याग करतो. अशी अनेक उदाहरणं आहेत, अनेक, प्रत्येकाचं आता जसं आपल्याला इथं समोर दिसत आहे, प्रत्येकाचे त्यागाचे चक्र हे वेगळे असतात. शेतकऱ्यांचं इथं शेतकऱ्यांचं दिलेलं आहे की जो शेतकरी जो आहे किंवा शेती करता आहेत की ते त्यांचं तिथे ते श्रमदान करणं, घाम गाळणं हे त्यांचं कर्तव्य आहे. आता आपण हे चक्रच आपण पाहिलं तर भगवंतांकडनं ज्ञान आलेलं आहे. वेद हे भगवंतांपासून उत्पन्न झालेले आहे. मग वेदांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे वेगवेगळे आपण जे आपले वर्ण जे आहेत त्या प्रत्येक वर्णाचं त्यांनी कर्म दिलेलं आहे की त्यांनी काय कर्म केलं पाहिजे. तर ते शेतीसाठी किंवा जे शेतकरी जे आहेत की त्यांच्यासाठी काय कर्म दिलेलं आहे, मग त्यांनी ते कर्म इति कर्तव्य म्हणून केलं पाहिजे. मग त्याच अन्नधान्य पिकतात, मग त्या अन्नधान्याचं आपण अन्न शिजवतो आणि ते अन्न शिजवून पुन्हा आपण भगवंताला कुठेतरी नैवेद्य दाखवतो, हो की नाही. हे जे आहे हे त्यागाचं चक्र आहे आणि मग तेच अन्न आपण ग्रहण करतो. अन्नापासून प्राणी किंवा सजीव निर्मिती होते आणि मग तेच सजीव पुन्हा अन्नधान्य तयार करतात किंवा शेतात राबतात, ते अन्नधान्य पिकवतात, तेच अन्नधान्याचं पुन्हा आपण अन्न शिजवतो, पुन्हा आपण ते भगवंताला अर्पण करतो आणि मग तेच प्रसाद म्हणून ग्रहण करतो. तर हे असं चक्रच हे सुरूच असतं. तसंच क्षत्रियांचं किंवा आता अर्जुनाचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर अर्जुनासाठी त्यागाचं चक्र काय आहे की बाण हे त्याची आहुती आहे. समोर जो कोणी त्याच्या धर्माच्या रक्षणासाठी, त्याच्या राज्याच्या, राष्ट्राच्या रक्षणासाठी जे काही योग्य आहे, जे काही इति कर्तव्य आहे, मग हातात शस्त्र घेणं, तो धनुर्धर आहे, मग तो बाण सोडणं, मग बाण ही त्याची आहुती आहे. मग तो समोरचा नेस्तनाबूत होईल का, तिथे लगेच त्याला मरण येईल का, का तो मला परत पलटवार करतो वगैरे, याचा विचार नाही करायचा. की तो आलेला आहे, हे जे राज्य मला सांभाळायला दिलेलं आहे, माझं रक्षण करणं इति कर्तव्य आहे, त्यामुळे मला समोरच्याला बाण मारणं गरजेचं आहे आणि ती बाण ही त्याची आहुती आहे. तर हे असे वेगवेगळे प्रत्येकाचे त्यागाचे चक्र असतात.
आता वेदांमध्ये अजून एक गोष्ट सांगितलेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हा, वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. आहार शुद्धो सत्वशुद्धी, सत्वशुद्धो ध्रुवा स्मृती, स्मृती लंबे सर्व ग्रंथीनां विप्रमोक्षः. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवनशुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते. ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती या मनुष्य स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो. या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता इथे सांगितलं आहे आहार शुद्धौ सत्वशुद्धी, सत्वशुद्धौ ध्रुवा स्मृती. म्हणजे इथे सांगितलं आपण जो आहार घेतो सात्विक आहार. इस्कॉन मध्ये जर कोणी जात असेल किंवा हे त्यातला एक नियम आहे की आपण सात्विक आहार घेतला पाहिजे. त्याच्यानंतर 4 नियम आहेत. त्यातला एक नियम आहे की मांसाहार करू नये आणि जे काही रोजचं अन्न ग्रहण करतो ते सुद्धा सात्विक आणि शुद्ध आहार घेतला पाहिजे. हो की नाही? आपण आहार कसा घ्यायचा ते 17व्या अध्यायात शिकणार आहोत. पण आता इथे बघा वेदांमध्ये काय आलेलं आहे बघूया की आहार शुद्ध. मग शुद्ध आहार घेतल्यावर काय होतं की शुद्ध आहार ग्रहण केल्याने जीवन शुद्ध होते. म्हणजे नेमकं काय हो की जेव्हा तुम्ही आहार ग्रहण करतात, जेव्हा शुद्ध आहार जेव्हा घेतात तेव्हा त्याचं जे पचन होतं, त्याच्यानंतर जे पोषण मूल्य, जे रस तयार होतं, ज्या रसग्रंथी तयार होतात, त्याच्यामुळे काय होतं की तुमच्या मधल्या ज्या ऊती आहेत किंवा तुमच्या मधले जे सेल्स आहेत, ब्लड सेल्स आपण म्हणतो की त्या ज्या आहेत की त्यांचं कुठेतरी शुद्धीकरण होतं. तुमचं ते तुम्ही जरी आहार तोंडाने ग्रहण केला आणि पोटामध्ये जरी त्याचं पचन होत असलं तरी त्या संपूर्ण शरीराचं पोषण होत असतं. ते जे ग्रंथी जे आहेत, ते जे रस जो तयार होतो तो संपूर्ण शरीरापर्यंत पोहोचतो की सगळ्यात पहिले तो तुमच्या बुद्धीपर्यंत पोहोचतो, तुमच्या बुद्धिपटलापर्यंत पोहोचतो. आणि तिथल्या जर त्या जर ऊतींचं शुद्धीकरण झालं तर विचारही तशाच पद्धतीचे सात्विक शुद्ध विचार तयार होतात. कारण की विचारांची निर्मिती तिथे होते ना, तिथे तुमच्या विचारांची निर्मिती होते. आणि मग जेव्हा शुद्ध विचार सुरू झाले, मग शुद्ध विचार काय आहेत? शुद्ध विचार, सात्विक विचार सुरू झाले की जिथे विचार आहे तिथे आचार आहे. बरोबर? मग आपण शुद्ध विचार करायला सुरुवात करतो तेव्हा की योग्य अयोग्य काय आहे, की त्याचं आपण कशा पद्धतीने आचरण केलं पाहिजे, काय वाचलं पाहिजे, काय नाही वाचलं पाहिजे. मग वाचनामध्ये आपल्याला समजतं की मग आपण कोण आहोत, भगवंत कोण आहेत, भगवंत काय आहेत, आपल्याला पुढे जाऊन काय करायचं आहे, आपल्याला मोक्ष म्हणजे काय. तर ह्या सगळ्या गोष्टींचा कुठेतरी उलगडा होतो, आपोआप उलगडा होत जातो आणि तशा पद्धतीने आपलं आचरण होत जातं. आणि म्हणून आपण केव्हाही सात्विक भोजन केलं पाहिजे, शुद्ध आहार ग्रहण केला पाहिजे. आणि आपल्याला त्याच्या मागचं कारण माहिती असेल की नाही माहिती, पण प्रत्येक वेळेस आपल्याला सांगितलं जातं किंवा पुढे कुठेतरी वाचनात येतं की घरची गृहिणी जी असते ती जेव्हा अन्न शिजवत असते तेव्हा तिने प्रसन्न मनानेच अन्न शिजवलं पाहिजे किंवा प्रसन्न चित्तानेच अन्न शिजवलं पाहिजे. कुठल्याही चिडचिड रागराग न करता ते अन्न शिजवलं पाहिजे. आणि कारण की सगळ्या गोष्टी त्या अन्नातनं बऱ्याचशा गोष्टी संक्रमित होत असतात. आणि म्हणून आपण नेहमी अन्न शिजवताना भगवंतासाठी शिजवतो आहे किंवा भगवंताच्या प्रसादासाठी शिजवतो आहोत, तेव्हा त्या अन्नाची गोडी जास्त वाढते, त्या अन्नाचा आपल्याला तेवढंच इफेक्ट होतं. साधं उदाहरण आहे, तुम्ही शिरा बनवतात. शिरा आपण नेहमी कधी कधी नाश्त्याला बनवतो, कधी कधी असंच कोणी पाहुणे आले म्हणून बनवतो. आणि आता असंच आपण सत्यनारायण पूजा घातली तर सत्यनारायणाचा शिरा आपण बनवतो. काय फरक असतो? तेच माप असतं ना, सव्वा सव्वा सव्वा, किंवा तेवढंच आपण काय कमी प्रमाणात केलं तर एक वाटी तूप, 1 वाटी दूध त्याच प्रमाणात घेतो की नाही. पण मग सत्यनारायणाच्या शिऱ्याला महत्व काय, चव का असते, जी आपल्या रोजच्या नाश्त्याच्या शिऱ्याला येत नाही? त्याचं मागचं कारणच ते आहे. तेव्हा आपल्या मनातली जी प्रसन्नता आहे, घरामध्ये पूजेचं वातावरण आहे, खूप छान आनंदाने आपण तो शिरा भगवंताच्या आनंदासाठी बनवतो आहे,
आणि त्यामुळे तो आनंद त्याच्यात उतरलेला आहे आणि म्हणून ती चव त्याच्यात उतरलेली आहे. आता आपण लगेच पुढे जाऊया. हरे कृष्ण. हरे माताजी, कृष्ण. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन बनवतात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून आपल्याला जे भगवत भक्त आहेत, भगवंताचे भक्त आहेत, की आपण नेहमी भगवंताला म्हणजे आपण भगवंताला प्रसाद दाखवून, नैवेद्य दाखवून, मग रोज तुम्ही काय मग अगदी दही भाताचा, दुधा भाताचा नैवेद्य जरी दाखवला तरी तो म्हणजे तो भगवंताला आपण तो अर्पण करतो आहे. म्हणजे आपण यज्ञामध्ये त्याची आहुती देतो आहोत, बरोबर. तिथं नैवेद्य दाखवतो आहे आणि त्या नैवेद्याचं आपण प्राशन करतो आहे. म्हणजे अन्नाद्वारे अनेक दोष संक्रमित होत असतात. आणि कारण की ते अन्न किती ठिकाणी हाताळलं जातं, की शेतकरी त्याचा म्हणजे शेतकऱ्यांची इंद्रिय, तर तो तिथे घाम गाळतो आहे. त्याच्यानंतर शेतीमध्ये जेव्हा धान्य पिकवलं जातं तेव्हा किती लोकांच्या हातातून ते पुढे आपल्या घरापर्यंत पोहोचतं. त्याच्यानंतर घरामध्ये सुद्धा आपण अन्न शिजवणारी स्त्री मग कधी घरातल्याच असतात, कधी आपण बाहेरची कामवाली बाई लावत असतो, की पोळ्या करायला बाई लावली आहे, भाजीला बाई लावली आहे. तर ह्या सगळ्यांच्या लोकांच्या हातातून ते अन्न येत असतं, हो की नाही. आणि म्हणून आपण एक तर अन्न शिजवण्यासाठी आपण नेहमी प्रसन्न चित्ताने आपण अन्न शिजवलं पाहिजे. आणि सगळ्यात गोष्ट की जे काही शिजवतो आहे त्याचा आपण नैवेद्य केला पाहिजे. म्हणजे आपल्याला काय होईल की त्या कुठल्याही त्या अन्नामधनं आपल्याला फक्त ज्या उपयुक्त ग्रंथी आहेत त्याच आपल्याला मिळतील. आणि नाहीतर किंवा काही लोकांचा विश्वासच नसतो, मग तिथे प्रश्नच संपला. मग असे जे लोक जे असतात ते असे जे अन्न ग्रहण करत असतात ते एक प्रकारचं पापच ग्रहण करत असतात किंवा पापाचं भक्षण करत असतात, असं कुठेतरी भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावरती जगतात, जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मांपासून उत्पन्न होतो. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण. मग प्रत्येकाचं एक आपापले यज्ञ आहे की नाही, प्रत्येकाला एक कर्म नेमून दिलेलं आहे. मग आपण सर्व प्राणी मात्र म्हणजे अगदी आपण मनुष्य प्राणी असो, इवन पक्षी प्राणी हे सुद्धा अन्नधान्यांवर जगतात. आणि मग ते अन्नधान्य कशामुळे उत्पन्न होतं, ते पावसामुळे उत्पन्न होतं. पाऊस पुन्हा कशामुळे होतं की तुम्हाला आपल्याला माहिती असेल की पर्जन्यवृष्टीपूर्वी पर्जन्यवृष्टी होण्यासाठी मोठमोठे यज्ञ केले जायचे, हो की नाही. तर यज्ञापासून पाऊस उत्पन्न होतो. आणि मग यज्ञ कशामुळे होतं की ऋषी मुनी पूर्वी विहित कर्म जे करत होते, जे यज्ञापासून म्हणजे त्यांचं ते विहित कर्म काय होतं, तर यज्ञ हे त्यांचं विहित कर्म होतं. आणि म्हणून तेव्हा ते इंद्रदेवाला म्हणा, वरुण देवाला म्हणा प्रसन्न करून ते पर्जन्यवृष्टी पाडत असत. आणि मग तेव्हापासून मग तेव्हा पाऊस पडत असे आणि मग त्या पावसापासून पुन्हा अन्नधान्य पिकत असे. तर अशी ही यज्ञाचं काय म्हणू शकतो, असं हे एक चक्र होतं, बरोबर. ज्याला आपण जीवस्य जीवनम सुद्धा म्हणू शकतो. पण मग हा पूर्वीचा काळ झाला. आताच्या काळातही यज्ञ आहेत, प्रत्येक काळाचं वेगवेगळं यज्ञ आहे. मग कलियुगातलं यज्ञ काय आहे, यज्ञ संकीर्तन प्रायर यजंती ही सुमेधस. हा आपल्या श्रीमद भागवतम मधला 11व्या स्कंदातला 5व्या अध्यायामधला 32वा श्लोक आहे. मग ते काय सांगत आहे की कलियुगामध्ये आपल्याला काय यज्ञ कर्म आहे, तर यज्ञ संकीर्तन, नाम संकीर्तन. मग नाम म्हणजे काय की नाम जप. मग ते कोणाचं, तर मग त्याच्यासाठी आपल्याला चैतन्य महाप्रभू आणि त्यांचे 4 शिष्यगण, तर हे त्याला आपण पंचतत्व मंत्र म्हणतो, की त्यांना आधी स्मरायचं आणि मग त्यांनी जो आपल्याला महामंत्र दिलेला आहे त्याचा जप करायचा. आणि तो जर तालबंद मृदुंगाचा कट केला तर त्याच नामजपाचं नामसंकीर्तन होतं. मग ते पंचतत्व मंत्र काय आहे, जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. तर ह्या 5 विभूतींना आपण स्मरून चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला जो महामंत्र दिलेला आहे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा जो महामंत्र आहे हा रोज आपल्याला 108 वेळा म्हणायचा. आणि हेच आपलं यज्ञ कर्म आहे.
जसं आपण ऑनलाईन आता भगवद्गीता शिकतोय ना, घरी बसून काही त्रास नाही, घरी बसा, एसी लावायचा एसी लावा, पंखा लावायचा पंखा लावा, नाही लावायचा नाही लावा, घरात बसा आणि तुम्ही मस्त, तुम्हाला कधी 3:30ची वेळ आहे, कधी 7ची वेळ, वेगवेगळ्या बॅचेस आहेत, तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही हे करा. तसंच भगवंत सुद्धा हेच सांगता आहेत की यज्ञ आपल्याला, आणि श्रीमद भागवतम मध्येच दिलेलं आहे, कलियुगात एकच नाम आहे किंवा एकच यज्ञ आहे, आणि ते म्हणजे काय? नाम जप, नामाची कास धरणे. तुम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही कलियुगामध्ये. आणि म्हणून हरे कृष्णाचा आपल्याला रोज 108 वेळा मंत्र म्हणायला प्रभुपाद सांगतात. आणि मग त्या 108 अशी एक माळ असते. मग तो मंत्र कसा म्हणायचा हे पण आपल्याला पुढे पुढे बघायचं आहे. आपण आता लगेच पुढे जाऊया की मग हे भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंत सांगत आहे की नामजप. मग नामजप काय आहे? यज्ञानाम जप यज्ञोस्मी. मग आपण विभूती योग म्हणजे विभूती म्हणजे ऐश्वर्य, भगवंतांची अनेक ऐश्वर्य आहेत, त्याचं वर्णन त्यांनी 10व्या अध्यायात केलेलं आहे. त्या 10व्या अध्यायामधला 25वा श्लोक आहे, त्याच्यात असं म्हणत आहेत की या जपामधला, यज्ञांमधला जो जप जो आहे तो मी आहे. म्हणजे कलियुगामध्ये आपल्याला नामजप सांगितलेला आहे, म्हणजे आपण तिथे भगवंत स्वतः स्थित आहेत आणि आपण त्यांना स्मरण करायचं आहे. आणि मग पुढे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. म्हणून कर्मफलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे, कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून कर्मफळांवर आसक्ती म्हणजे आपल्याला कुठल्याही फळावर आसक्ती ठेवायची नाही आहे, त्या फळाचा त्याग करायचा आहे. याला म्हणतात निष्काम कर्म. आणि आपण ते विहित कर्म म्हणून केलं पाहिजे. आणि मग विहित कर्म असेल तर मग त्याच्यावर आसक्ती राहत नाही, म्हणजेच ते आपण अनासक्त झालो की नाही. आणि मग जेव्हा आपण अनासक्त होऊन करतो त्यालाच परमेश्वर प्राप्ती होते. इथे पण काल पण मी तुम्हाला सांगितलं होतं, आज पण परत इथे शील प्रभुपाद यांचं उदाहरण आहे. वयाच्या 17व्या वर्षी अमेरिकेत जायची काय गरज होती हो त्यांना, पण ते गेले. त्यांनी तेव्हा ते झाड लावलं म्हणून आपण आज फळं खातोय की नाही. मग हे कोणासाठी? तर त्यांचा तिथे स्वार्थ काय होता, वैयक्तिक स्वार्थ काय आहे? आज तर ते नाहीच आहेत, हो की नाही. पण त्यांनी कृष्ण सेवा दिली, कृष्णाच्या सेवेसाठी त्यांनी भागवत धर्माचा प्रचार संपूर्ण जगामध्ये केला. आणि आज अनेक अनेक लोक जे आहेत ते कृष्णाची उपासना करत आहेत, त्यांना मोक्षाचा मार्ग सापडलेला आहे. त्यांना भागवतम सारखा धर्म ग्रंथ वाचता आहेत, भगवद्गीतेसारखा ग्रंथ वाचता आहेत, अभ्यास करत आहेत, त्याची त्यांना उकल होती आहे हळूहळू. तर अनेक अनेक जीवांना ते मोक्ष देण्याचं काम, ऍटलिस्ट त्या मार्गाला लावण्याचं काम करत आहेत. ते त्यांनी करून ठेवलेलं आहे, ती वाट मोकळी करून दिलेली आहे. मग त्याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक स्वार्थ तो काय होता, हो की नाही. म्हणजे आपण जे काही कर्म करतो, आपण आपल्याला मनुष्य जन्म मिळालेला आहे, तर मनुष्य जन्म मग फक्त आहार निद्रा भय मैथून याच्यासाठीच करायचा की? ते तर प्राणीही करतात हो. मग मनुष्य जन्माचं वेगळं वैशिष्ट्य काय आहे, तर ते कुठेतरी. आणि म्हणून ते जे आहे की आपली विहित कर्म काय आहेत ती आपण ती अभ्यासली पाहिजेत. आणि त्या पद्धतीने आपण ते ईश्वराच्या आनंदासाठी जेव्हा करतो, अनासक्त होऊन जेव्हा करतो, तेव्हा निश्चितच ईश्वराची प्राप्ती होते, असं भगवंत सांगता आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. यद्यदाचरति श्रेष्ठस्तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तद्वनुवर्तते. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचं अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे काय आहे ते आदर्श देते त्यानुसार सगळं जग कार्य करतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता बघा, हा भगवद्गीतेत काय नाही आलेलं आहे, सगळं आलंय. पण नेता कसा आला त्याची सुद्धा व्याख्या देऊन टाकली. म्हणजे भगवंतांनी काय नाही सांगितलेलं आहे सगळं भगवद्गीते. फक्त फक्त तुम्ही पुस्तकाचं पान पालटा, तुम्हाला सगळ्या म्हणजे जनरली व्याख्याच मिळतात, आपल्याला काय करायचं आहे काय नाही. आता हे नेता कसा असावा, मग इथे भगवंत सांगत आहेत की श्रेष्ठ व्यक्ती किंवा जो नेता जो असतो त्याच्यावर जबाबदारी किती असते की त्याचं आचरण हे फार जबाबदार पद्धतीने आणि तशाच पद्धतीने शास्त्राला धरून असं असलं पाहिजे.
त्याचं कारण असं आहे की त्याच्यावर एवढी मोठी जबाबदारी आहे की तो जे काही विचार करतो आहे, जे काही आचरण करतो आहे, त्याची अनेक लोक त्याचं अनुसरण करत असतात. अनेक त्याचे जे अनुयायी आहेत, त्याचे जे प्रजाजन आहेत, त्याचं अनुसरण करत असतात. आणि म्हणून त्यांच्यावरती फार जबाबदारी असते की त्यांनी शास्त्राला धरून, धर्माला धरून ते आचरण करणं, ते पाऊल टाकणं महत्वाचं आहे. मग इथे आपण अर्जुनाचं उदाहरण घेतलं तर भगवंत सांगता आहेत की तू आज नेता आहेस. आज एक इथे सैन्याला तू सैन्याला लीड करतो आहेस. तर मला सांग, उद्या जर तू संन्यास आश्रम घेतला आणि इकडनं हे जर सोडून घेतला, युद्ध सोडून जर तू निघून गेला, तर तुझ्या या निष्पाप सैन्याचं काय होईल? कुठे सैरावैरा धावतील? निष्पाप त्यांचा बळी जाईल. कुरु जे सैन्य जे आहे ते नाहक त्यांचा बळी घेतील. आणि हो की नाही, मग त्यांचं काय होईल? ते इकडं तिकडे सैरावैरा धावत राहतील. आणि म्हणून तू एक नेता आहेस. तुला जर आदर्श नेता व्हायचं असेल तर तुला धर्माचरण काय आहे तर तू त्यानुसारच तुला आचरण केलं पाहिजे. म्हणजे कुठलाही नेता हा जो श्रेष्ठ व्यक्ती आहे, जो नेता आहे, जो लीडर आहे, त्याचं आचरण असं असलं पाहिजे की जे लाखो लोक ज्याला फॉलो करणारे आहेत तर ते त्या जबाबदारीनेच त्याने ते आचरण केलं पाहिजे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी जर नियत कर्म केलं नाही तर ते सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे भगवंत काय सांगत आहेत की मग प्रत्येकाने आपलं विहित कर्म केलं पाहिजे, नियत कर्म केलं पाहिजे, हो की नाही? मग जसं आता मग आपण नेत्याचं उदाहरण पाहिलं की नेत्याचं कसं आचरण असलं पाहिजे, तसं ह्या तिन्ही लोकांचे स्वामी भगवंत आहेत. त्यांचं कर्म काय आहे की त्यांनी तर त्या कर्माचं जर आचरण केलं नाही तर काय होईल? नियत कर्म केलं नाही तर जन्म मृत्यूचं हे जे चक्र जे आहे ते मला सांगा ते कसं राहील? की मृत्यूच झाला नाही तर ह्या ग्रहलोकावर किती किती लोकसंख्या निर्माण होईल, अनावश्यक अशी लोकसंख्या निर्माण होईल. आणि मग लोकसंख्या उत्पन्न झाली तर त्या ग्रहाचं काय होईल? किती किती अशांतता पसरेल की किती आपल्याला 84 लक्ष योनी, ह्या 84 लक्ष योनी तर त्यांना मृत्यू झाला नाही तर काय होईल या ग्रह लोकांचं? तर ते प्रत्येकाचे यज्ञ जे आहेत हे ठरलेले आहेत की म्हणजे की कोणी काय चक्र करायचं, म्हणजे कोणी काय कर्म करायचं, आणि ते कर्म जर त्याने नाही केलं तर त्याचा दुष्परिणाम हा सगळ्यांना भोगावा लागेल. आणि म्हणून तू तुझ्या घरामध्ये, तुझ्या घराण्यामध्ये, कौटुंबामध्ये जे जे जन्माला आलेले आहेत, ते भीष्म पितामह असतील, अजून कोणी असतील, तर त्यांना मृत्यू हा अटळ आहे. आणि मग मृत्यू कुठे येऊ शकतो ना. आणि मग मृत्यू हा अटळ असल्यामुळे घराणेशाहीचा कसा नाश होईल? कोणीतरी पुढे असेलच ना उत्तरदायी म्हणून. आणि म्हणून भगवंत इथे सांगत आहे की घराणेशाहीचा नाश वगैरे असं काहीही होणार नाही, हे तू लक्षात घे. पुढे आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नियतकार्यामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचं मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे पण एक आपल्याला छोटं उदाहरण आहे. इथे भगवंत सांगतायत की आपल्याला कृष्ण भावनेमध्ये कसं आपल्याला, म्हणजे कशी आपण स्वतःही प्रेरित होऊ शकतो, प्रेरणा घेऊ शकतो आणि दुसऱ्यालाही कसं प्रेरित किंवा प्रेरणा देऊ शकतो. मग याच्यामध्ये आता कोणाचा विश्वास असतो, कोणाचा विश्वासच नसतो. कोणाचा विश्वास हा 50-50 असतो की कोणीतरी कुठून तरी काहीतरी ऐकलं की हा नाही, आपल्याला असं केलं पाहिजे, असं केलं पाहिजे. 2 दिवस जातात, 3रा दिवस जातं, मग 4थ्या दिवशी नाही असं काही नसतं, मग कोणीतरी येतं ब्रेन वॉश करतं, मग पूर्णच विश्वास नाही. म्हणजे असं प्रत्येकाचे ही विचार करायची वेगवेगळी पद्धत असते. मग आता याच्यामध्ये आपल्याला कृष्ण भावनेमध्ये जर आपल्याला प्रेरित व्हायचं आहे किंवा आपल्याला दुसऱ्याला प्रेरणा द्यायची आहे, तर आपण जर सांगितलं हे तू केलंच पाहिजे, हे तू केलंच पाहिजे, असं आपल्याला घरात किंवा आपण लहान मुलांना सांगतो ना की
हे असं करू नको, असं करू नको, उलटा बरोबर ते लहान मुलं करतात. पाणी सांडू नको म्हटलं की पाणी सांडणार, हो की नाही? म्हणजे आपल्याला जे सांगितलं त्याच्या बरोबर उलट करत असतात. आपणही तसेच असतो. म्हणजे मोठे झाले तरी आपणही तसेच पद्धतीने करत असतो. कोणी आपल्याला कर म्हटलं की आपल्याला नाही करण्यात जास्त आनंद मिळतो. मग असं आपण जर लोकांना सांगितलं जा मंदिरात जा, नामजप कर, हे कर, तर मग आपण करू का? किंवा कोण करेल का? मग त्याच्यासाठी इथे एक छान गोष्ट आहे बघा. इथे आता हा नारळवाला आहे बघा, त्याचं छान नारळाचं झाड आहे, मस्त नारळ आलेले आहेत. आता तो नारळ तोडतो आहे, छान झालेली आहेत ती. आपण त्याला असं सहज सांगितलं, अरे वा तुझ्या झाडावर किती छान नारळ आली आहेत, आता तू थोडीशी घरासाठी ठेवशील, थोडी काय कोणाला तुझ्या कुटुंबाला, मित्रमंडळींना, कोणाला नातेवाईकांना देशील, हो की नाही? आणि मग उरलेली काय तू बाजारात विकशील. मग मला एक सांग की आपल्या गावामध्ये एक छान कृष्ण मंदिर आहे की नाही? त्यातलंच एखादं एक नारळ तू कृष्णाला पण व्हा, म्हणजे जे, आणि मग बाकीची उरलेली तू कोणाला वाटायची तुझी वाट, कृष्ण कोणाला कुठे विकायची ते विक. तर अशा पद्धतीने हळूहळू आपण लोकांना त्यांची मनं वळवली पाहिजेत, किंवा आपलं सुद्धा मन अशा पद्धतीने आपण वळवलं पाहिजे. आणि कृष्ण भावनेमध्ये आपल्याला कर्म करणं, मग छोट्यातलं छोटं कर्म असेल, मग छोट्या कर्मापासून मोठं कर्म, त्या कार्यामध्ये आपल्याला प्रवृत्त व्हायचं आहे आणि प्रवृत्त करायचं आहे. आणि मग हेच हळूहळू ह्याच कर्माचं आपल्याला भक्ती योगामध्ये तेव्हा रूपांतर होईल. तर हे हळूहळू मग शुद्धीकरण हळूहळू होत जातं की नाही? मग जे अज्ञानी आहेत, अज्ञानी लोकांना तर अशा पद्धतीने वळवायचं आहे. पण जे ज्यांचा विश्वास पूर्ण 100% नाही आहे, किंवा इवन त्यांचाच कशाला, आपलं सुद्धा, की हळूहळू आपण अशा पद्धतीने आपण भगवंताच्या भक्तीकडे वळायचं आहे किंवा प्रेरित व्हायचं आहे. आता एक सेकंद ना, काय झालं, हा आता आपण पुढे बघूया. हरे कृष्ण माताजी. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या. प्रकृती गुणांद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण. मग आता इथे जसं आपण पाहिलं की अज्ञानामध्ये असलेल्यांना आपण हळूहळू कृष्ण भावनेत प्रेरित करायचं आहे. मग ते अज्ञान का असतं, लगेच त्याचं सांगतायत पुढे भगवंत, कारण की आपल्याला एक मिथ्या अहंकार आहे. आणि आपण, आपला आत्मा हा बद्ध आत्मा आहे. बद्ध आत्मा म्हणजे काय, तर आपण 3 गुणांनी या प्रकृतीमध्ये आपण आहोत, तर 3 गुणांनी आपण बद्ध आहोत, बद्ध आत्मा आहे. त्यामुळे आपली सर्व कर्म जी आहेत, आपण जे काही कर्म करतो आहोत, तर एखाद्या कठपुतली सारखं ते 3 गुणांनी आपली जशी आपली ज्ञानेंद्रिय जी आहेत तसे हे 3 गुण जे आहेत, तर हा गुण विभाग आहे आपला, आपण म्हणू शकतो, ती आपले कर्म प्रेरित करत असतात किंवा कर्म आपण करत असतो. बऱ्याच वेळा असं होतं की आपली इच्छा नसते किंवा असते, आणि पटकन एखाद्या गोष्ट आपल्याकडनं घडून जाते. मग आपण विचार करतो, अरे असं काय झालं, पण तेव्हा ती कुठलं ते 3 गुण तिथे कार्यरत असतात आणि म्हणून ती गोष्ट घडलेली असते. याचं लगेच आपण पुढे एक उदाहरण बघणार आहोत. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे वृषणी वंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काही बळच पाप कर्म करण्यास प्रेरित होतो? हरे जे कृष्ण. हरे कृष्ण, जे आता मी तुम्हाला सांगितले की अर्जुनाने लगेच प्रश्न विचारला जो आपल्या मनातही येतो, की बाबा असं कशामुळे होतं, आणि मग त्याच्यावर भगवंत उत्तर देत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. धूमेनाव्रियते वह्निर्यथा दर्शो मलेन च, यथोब्लेनावृतो गर्भस्तथा देने दमावृतम्. ज्याप्रमाणे धुरानी अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. माता अनिच्छल बलात्, हे आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला हे बघायला मिळणार आहे वेगवेगळ्या उदाहरणांमध्ये. मग आता इथं उदाहरण दिलेलं आहे की अर्जुनाचा प्रश्न आहे जो आता आपल्या मनात यायला असेल, की बऱ्याच वेळा असं होतं की आपली इच्छा नसते पण पटकन आपण कोणाला काहीतरी बोलून जातो, पटकन रिॲक्ट होतं, पण नंतर वाटतं अरे यार मी असं नव्हतं करायला पाहिजे, हो की नाही? मग त्याचं कारण असं आहे की आपल्याला ह्या 3 गुणांचा पगडा असतो, पडाव असतो. म्हणजे काय, तर हे 3 गुणांचं आच्छादन आपल्या भोवती आहे. मग त्याचं आपल्याला उदाहरण द्यायचं झालं तर आता बघा, हा आरसा आहे. कोण म्हणेल का हा आरसा आहे, त्याने धुळीने संपूर्ण माखलेला आहे, त्यामुळे आपलं प्रतिबिंब त्याच्यात दिसत नाही आहे, आपली छबी त्याच्यात दिसत नाही आहे.
त्याच्यानंतर हा जो जो आग तिथे निर्माण झाली आहे आणि मग त्याच्यामुळे त्या अग्नीमुळे तो धूर जो निर्माण झालेला आहे, आपल्याला समोर तर सगळं अंधुक दिसतंय किंवा दिसतच नाही आहे. आपल्या जो गर्भ जो असतो त्या गर्भाला त्या वारेने संपूर्णपणे वेढा दिलेला असतो. म्हणजे अशा पद्धतीने त्यामुळे तो त्याच्यातनं बाहेर पटकन पडू शकत नाही. मग हे सगळं जे आहे की अशा पद्धतीने आपला आत्मा जो आहे त्या आत्म्याभोवती ह्या 3 गुणांचं आच्छादन आहे, आवरण आहे. आणि म्हणून की काही गोष्टी काही मग ज्या गुणाचा प्रभाव जास्त, 3 गुण कुठले आहेत तर सत्व रज तम. त्याच्यावर एक संपूर्ण छान 14वा अध्याय आहे. ह्या 3 गुणांचं आच्छादन आपल्या भोवती आहे. म्हणजे या गुणाचा प्रभाव जास्त, तशा पद्धतीचं आपलं आचरण वर्तन, तशा पद्धतीचे विचार आपल्या आपल्या मनामध्ये तयार होतात. आणि म्हणून आपल्याला की कधी कधी असं होतं की आपल्याला अनिच्छेने बलात, ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा, वारेने गर्भ आणि वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. म्हणून हे भरतर्षभ अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपल्याला म्हणून इथे भगवंत सांगत आहेत की आपल्याला ह्या इंद्रियांचं आपल्याला वंदना माताजी. हरे कृष्ण. तुमचा माईक जरा फक्त बघा. तर माझा म्यूट आहे, दुसऱ्या कोणाचा तरी नाही सुरू आहे. वंदना माताजीच बोलले मी. हरे कृष्ण. मग आता इथे सांगता आहेत की म्हणून लहानपणीच आपल्याला ह्या कामाचा आपल्याला निग्रह करायचा आहे. आणि मग त्याच्यासाठी जर आपण बऱ्याच वेळा असा आपल्यामध्ये एक समज असतो की चला साठी म्हणजे देवदेव करणं किंवा परमार्थ करणं हे रिटायरमेंट नंतरचं काम आहे, हो की नाही. पण मग तोवर आपला संपूर्ण आपलं जे मन किंवा आपले विचार वगैरे इतके घट्ट बसलेले असतात किंवा इतकं हे, तर आपण त्याच्यावर संस्कार करू शकतो का? आपण मुलांना वळण संस्कार हे लहानपणीच करतो की नाही. मग अगदी 60 नंतर तुम्ही तुमच्या मनावर काय संस्कार करणार? तुम्ही तुमच्या आहारामध्ये, तुमच्या रोजच्या जीवनशैलीमध्ये तुम्ही काय बदल करणार? तर तुम्हाला जर एखादी सवय लहानपणापासून असेल तर ती एखाद्या वयाच्या 60 मध्ये पण ती आपसूक घडेल. पण ते जर तुम्हाला 60 मध्ये जर नव्याने शिकायला सांगितले, तुमच्यासाठी ती किती कठीण होऊन बसेल, किती अवघड होऊन बसेल. आणि म्हणून इथे भगवंत सांगत आहेत की आपल्याला इंद्रियांवर नियंत्रण ठेवणं, इच्छा आकांक्षांवर नियंत्रण हे लहानपणीच आपल्याला संस्कार आपल्यावर करायचे आहेत. आणि मग जेव्हा आपण करू तेव्हा कुठेतरी आपण आत्मसाक्षात्काराच्या जो वाटेवर आपण जाऊ किंवा आपण आपल्याला जे अज्ञान जे आहे तर त्या अज्ञानाचा हळूहळू आपण विनाश करू. जे प्रल्हाद महाराज जे आहेत भगवंताचे भक्त, भागवतामध्ये त्यांनी खूप छान सांगून ठेवलेलं आहे. त्यांची कथा पुढे येणार आहे. त्यांनीही तेच सांगितलेलं आहे की आपल्याला भगवंताची भक्ती ही लहानपणापासूनच करायची आहे. त्यांनी वार्धक्याचा खूप छान पद्धतीने त्यांनी भागवतामध्ये व्याख्या केलेली आहे की ते म्हणतात की ओल्ड एज म्हणजे वार्धक्य, ते व्याख्या काय आहे तर एनी एज म्हणजे कुठलाही वय, हे जन्मापासून नंतरचं कुठलंही वय जे आहे ते म्हणजे वार्धक्य. ते अगदी जन्म झाल्यापासून आपल्या मृत्यूपर्यंत कुठलाही. आणि म्हणून लहानपणीच आपल्याला भगवंताच्या भक्तीला प्रारंभ करायचा आहे, सुरुवात करायची आहे. इथे भगवंत पण तेच सांगतात की आपल्याला त्या कामाचा त्या प्रतिकार जो आहे तो आपल्याला लहानपणीच करायचा आहे. ते संस्कार जे आहेत ते लहानपणीच आपल्या मनावर आपल्याला व्हायचे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इंद्रियाणि पराण्याहुरिन्द्रिभे येभ्य परम मनः मनसस्तु परा बुद्धिर्यो बुद्धै परतस्तु सः. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत.
मन इंद्रियांपेक्षा श्रेष्ठ आहे आणि मनापेक्षाही बुद्धी श्रेष्ठ आहे. मनापेक्षाही श्रेष्ठ. ते टायपो आहे तिथे, बुद्धी आहे तिथे. मग मनापेक्षाही श्रेष्ठ आहे तो आत्मा, बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता इथे आपल्याला सांगितलं आहे की आपली जी इंद्रिय जी आहेत, आपण जे कर्मेंद्रिय आहेत, ज्ञानेंद्रिय आहेत, हो की नाही, आपली इंद्रिय जी आहेत ही मनापेक्षा श्रेष्ठ आहेत. आणि मग मनापेक्षा श्रेष्ठ काय आहे? बुद्धी. आणि बुद्धीपेक्षा श्रेष्ठ काय आहे तर आपण ते पुढे बघणार आहोत. तर आत्मा हा बुद्धीपेक्षा श्रेष्ठ आहे. तर हे आपले स्तर आहेत, आपल्या भोवती ना आवरण असतात. जसं आता आपण पाहिलं 3 गुणांचं, तसं आपल्या भोवती एक आवरण आहेत, आच्छादन आहेत. तर एक आहे शारीरिक स्तर, दुसरा आहे इंद्रिय स्तर, मानसिक स्तर, बौद्धिक स्तर आणि आध्यात्मिक स्तर. मग आता हे हे म्हणजे काय, तर जे शारीरिक स्तरावर असतात किंवा ते लोक कसा विचार करतात, किंवा साधारण जे प्राणी जे आहेत किंवा मनुष्य प्राणी म्हणजे जसं मी मगाशी म्हंटल की आहार, निद्रा, भय, मैथुन, फक्त याचा आणि याचाच विचार जे मनुष्य प्राणी करतात. मग प्राणीही तोच विचार करतात. आणि मनुष्य प्राणी, आपण मनुष्य म्हणून जन्माला आलोय, मग आपण त्यांच्या व्यतिरिक्त वेगळं काही करत नाही आहोत. दिवसातले 24 तास आपण ह्या 4 गोष्टींच्या भोवती आपण आपलं कर्म करत राहतो. तर हा झाला शारीरिक स्तर, की जिथे फक्त आणि फक्त ह्या 4 गोष्टींचाच विचार करायचा. आणि त्याच्याच पद्धतीने आपली ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय कार्यरत ठेवायची. पुढचं आहे इंद्रिय स्तर. मग ह्या 4 गोष्टीच्या पेक्षा थोडस वेगळं यायचं. मग इंद्रियांवर कुठेतरी नियंत्रण आणायचा प्रयत्न करायचा, किंवा त्या इंद्रिय काय आहेत, शरीर काय आहे याचा विचार करायचा. मग ते विचार केल्यानंतर किंवा त्याच्यावर कंट्रोल आल्यानंतर मग आपण मानसिक स्तरापर्यंत पोहोचतो. शारीरिक स्तरापर्यंत तुमचे झाडं आहेत, तुमचे प्राणी आहेत, तुमचे मनुष्य प्राणी आहेत. इंद्रिय स्तरावर अजून मनुष्य प्राणी आहेत, की आपण मानव, की त्या काही लोक त्याच्यापेक्षा थोडेसे वर असतात, की काही गोष्टींचा विचार नियंत्रणात आहेत, काही नाही आहेत. मानसिक स्तरावर काय आहे, की अजून ह्या गोष्टींपेक्षा थोडस वर वैचारिक पातळी जी आहे, की आपण म्हणतो की विचारांची प्रगल्भता आहे. मग ते जरा विचार करू लागतात. विचार केल्यानंतर 4 गोष्टी वाचतात, चांगली पुस्तकं वाचतात, छान संगीत ऐकतात, काहीतरी छंद जोपासतात. असं जे आहेत हे मानसिक स्तरावर. त्याच्यानंतर मग काही पुस्तकं वाचल्यानंतर किंवा आपल्याला ज्ञान मिळतं की नाही, मग ते ज्ञान म्हणजे काय, मग ते विचार करू लागतात की ज्ञान मग हे काय आहे, मग आपण कोण आहोत. मग तो प्रश्न पडतो, मी कोण आहे, माझा शोध जर घ्यायचा झाला तर मी कोण आहे. मग शरीर काय आहे, आत्मा काय आहे, भगवंत कोण आहे, हा बौद्धिक स्तरावर विचार होतो. हा मग ह्या भागवतामध्ये असं असं सांगितलंय, भगवद्गीतेत असं असं सांगितलं आहे. मग आपण त्या पद्धतीने विचारांचे आचार करतो, म्हणजे आपण कुठेतरी कृतीत आणतो. आणि मग कृतीत आणणं म्हणजे काय, मग कुठेतरी भगवंताची उपासना करणं, नामजप करणं, हे. आणि हे जेव्हा आणतो हा झाला आध्यात्मिक स्तर. मग ते करत असताना जो आनंद मिळतो, जो परमानंद मिळतो, तो म्हणजे आध्यात्मिक स्तर. तर हे असे आवरण आहेत वेगवेगळे, ते आपल्याला त्याची तोड आपल्यालाच शोधायची आहे, प्रत्येक मनुष्याला. आणि आपण मनुष्य प्राणी आहोत. मग आपण शारीरिक स्तरावरच राहायचंय, इंद्रिय स्तरावरच जायचंय, का आध्यात्मिक स्तरापर्यंत जायचं आहे, हा प्रत्येकाने आपला विचार करायचा आहे. हरे कृष्ण. मग आता आपल्याला इथे बघायचं आहे, जसं आपण मगाच्या श्लोकामध्ये पाहिलं की आपला हा कंठोपनिषदामधला त्याच्यामध्ये की आपला हा जो आत्मा, बुद्धी, हे जे काय आहे, तर त्याचं रथाचं वर्णन केलेलं आहे. की याच्यामध्ये जर आपण पाहिलं की आपल्याला दिसतं की आपले हे जे इंद्रिय जे आहेत हे आपले ह्या रथाचे घोडे आहेत. त्याच्यानंतर आपलं मन जे आहे तो ह्या रथाचं लगाम आहे, ती दोरी जी असते की नाही आपण, तर ते लगाम आहे. त्या रथाचा सारथी, तर रथ जो चालवतो आहे तो म्हणजे आपली बुद्धी आहे. आणि तो पॅसेंजर सीटवर तो आत्मा बसलेला आहे बघा, तो असा भयभीत झालेला आहे. इंद्रिय जर कंट्रोल मध्ये नसतील, आपली ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय जर कंट्रोल मध्ये नसतील, डोळे, नाक, त्याच्यानंतर कान, तुमचा स्पर्श,
तुमची जीभ किंवा तोंड आपण म्हणू शकतो. ज्याच्यामध्ये दोन कार्य आहेत, वाचा आणि त्याच्यानंतर आहार, म्हणजे आपण जे अन्न ग्रहण करतो ते. तर ह्या प्रत्येक इंद्रियाचं जे काही कर्म आहे, तर ते जे 5 घोडे आहेत ते सैरावैरा धावू लागले. इकडे कोणाचाही कोणाला ताळमेळ नाही, लगाम बसत नाहीये, मनावरच त्या इंद्रियांवर कंट्रोल नाही आहे. आणि मग काय होणार की तो मनाचा लगाम जो आहे तो सैल झाला, मग ती बुद्धी सुद्धा अशी सैरावैरा धावते. आणि मग तो रथ कुठेतरी सैरावैरा धावतोय, आणि मग तो असा धावतो आहे अशा वेगाने, कुठल्या तरी पळत कुठेतरी वाट चुकतो आहे की तो आत्मा भयभीत झाले आहे. पण तोच रथ, हेच 5 घोडे तर एका सुसूत्र पद्धतीने त्या मनाचा, बुद्धीने म्हणजे त्या लगाम इतका छान पद्धतीने धरलेला आहे, म्हणजे त्या मनावर कंट्रोल आहे. मनावर कंट्रोल असेल तर इंद्रियांवर कंट्रोल राहील, आणि मग इंद्रियांवर कंट्रोल असेल तर आपल्या आत्माचं गंतव्य स्थान काय आहे, तर मोक्षधाम, वैकुंठधाम. तिथे हा रथ बरोबर, ही बुद्धी जी आहे ती बरोबर तो आपल्या आत्म्याला त्या गंतव्य स्थानापर्यंत पोहोचवेल की नाही तर कुठे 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 भरकटत घेऊन जाईल. तर हे कठोपनिषदामध्ये आपल्याला त्याचा आपण घेतलेलं आहे की हे अशा पद्धतीने आपली आत्मा, बुद्धी आणि मन, इंद्रिय कार्यरत असतात. आणि म्हणून आपण कुठेही वाचतो नेहमी लक्षात ठेवायचं की आपल्याला इंद्रियांवर संयमित करणं, इंद्रिय कंट्रोल मध्ये ठेवणं, नियंत्रण ठेवणं हे गरजेचं आहे. आणि मग इथेच आपला आजचा अध्याय संपतो आहे. आपल्या आजच्या अध्यायात आपण काय पाहिलं की त्याग की कर्म, एक जो अर्जुनाचा प्रश्न होता, एकम वद, त्याग महत्वाचा की कर्म महत्वाचं, म्हणजे नेमकं काय करायचं. मग पुढे कर्म सांगितलं. मग कर्म म्हणजे काय, मग निष्काम कर्मयोग काय, मग निष्काम कर्मयोग श्रेष्ठ की ज्ञानयोग, तर निष्काम कर्मयोग श्रेष्ठ आहे. आणि मग कर्मकांड म्हणजे जे आपण जे रोजचं कर्म करतो त्या कर्मकांडाचा कर्मयोग कसा होईल हे कुठेतरी आपण आजच्या अध्यायात पाहिलं. मग नेता कसा असावा ते पण आपण पाहिलं. आणि आपल्या सगळ्यात मोठा, आपल्या सर्वांमध्ये एक शत्रू आहे, इहम वैरिणम, म्हणजे आपण हे जे पाहिलं की आपली ही बुद्धी, मन, इंद्रिय हे कार्यरत नाही आहेत, म्हणजे याच्या नियंत्रणात नाही आहेत. किंवा नियंत्रणात का नाही आहेत, किंवा आपण हा जो आपण मगाच आपण ही स्लाइड पाहिली की इथे आपण बऱ्याच वेळा ही उदाहरणं पाहिली की काहीतरी आपल्याला इच्छा नसताना आपल्याकडनं काही गोष्टी घडल्या जातात, हो की नाही. आपण असं काय आहे की जे आपल्याला प्रेरित होतं, कुठली पापकर्म आपल्याकडनं घडली जातात की म्हणजे आपण विचार पण करत नाही, पण अशी एखादी गोष्ट आपण करून जातो. आणि मग हे कशामुळे होतं, तर आपल्यामध्ये असलेला अहंकार. आणि त्याच्यामुळे मग आपले हे जे ह्या 3 गुणांमध्ये आपण प्रभावित तर आहोतच, ते आच्छादन आहे, आणि चौथा अहंकार. आणि याच्यामुळे आणि मग तोच अहंकार, सूक्ष्म अहंकार जो आहे तोच आपला मोठा शत्रू आहे. आणि इथेच आपला आजचा अध्याय संपलेला आहे. हरे कृष्णा सगळ्यांना. हरे कृष्ण.